या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। महिलेची हत्या, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात। तहसीलदार पवार यांचा निरोप समारंभ, साऱ्यांना अश्रू अनावर। आणि मनीष दळवींच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ल्यात समाजसेवी उपक्रम। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने। गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची। चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मी जिथे आहे ते सोनाळीमध्ये आणि ज्या घटनेने मंगळवारी रात्री तालुक्यात वैभवडी तालुक्यात खळबळ उडवली होती, जी म्हणजे एका महिलेचा निर्गुण खून करण्यात आला, त्या घटनास्थळी मी आहे। या घटनास्थळावरून आपल्याला मी त्या घटनेचा आढावा देणार आहे। मंगळवारी 8:30 वाजता या ज्या आता माझ्या पाठीमागे जे घर आहे त्या घरात एक वयोवृद्ध 65 वर्षीय वयोवृद्ध महिला राहत होती आणि तिचा निर्गुण खून करण्यात आलेला होता। आणि तिचं नाव आहे जयश्री रामदास साटम अशी ती महिला आहे। ती घरात एकटीच राहत होती आणि रात्री 8:30च्या दरम्यान तिचा अज्ञात व्यक्तीने खून केलेला होता। आणि ही घटना घडली ती प्रथम निदर्शनास आली ती या गावचे सरपंच भीमराव भोसले हे काही कामानिमित्त या घरी आले होते। आणि ही जी महिला होती, वयोवृद्ध महिला, ती रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेली होती। आणि त्यांनी ही प्रथमदर्शनी ही घटना पाहिल्यावर त्यांनी पोलिसांना याबाबत कळवलं आणि त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे जी फिरवली आणि ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले। त्याच्यानंतर श्वान पथक इथे दाखल करण्यात आलेलं होतं आणि श्वान पथकाच्या माध्यमातून एक संशयित आरोपी आहे त्याच्यापर्यंत पोलीस रात्री पोहोचले, त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि अधिक चौकशी त्याची पोलीस स्थानकात चालू आहे। जो हा खून झालेला निर्गुण खून आहे तो नेमका कशासाठी झालेला आहे, त्यामागचं कारण काय हे अद्याप उलगडलेलं नाही। मात्र ज्या पद्धतीने त्या महिलेचा खून केलेला आहे, तिच्या छातीवरती वार होते, तसेच ती काही अंशी निवस्त्र असल्याचंही समजतं। त्यामुळे याबाबत नेमका आरोपीचा काय उद्देश होता, नेमकी यामागे काय कारणं आहेत, ती पोलीस तपासात समोर होणार आहेत। मात्र आता आपण जिथे आहोत ती घटनास्थळ आहे आणि या घरातच ती महिला होती, ती राहत होती। वयवर्ष तिचं 65 होते आणि ती आपल्या घरात एकटीच राहत होती। आणि काल रात्री म्हणजे मंगळवारी 8:30च्या सुमारास ही घटना घडली आहे। निर्गुणपणे तिचा खून करण्यात आलेला आहे आणि या घटनेने संपूर्ण तालुका असेल, त्याचबरोबर सोनाळी गाव त्याची खळबळ माजलेली आहे। आरोपीला पोलिसांनी गजाड केलेला समजतंय, मात्र त्याने कशासाठी हा खून केलेला आहे हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही। पोलीस तपासात ते काही वेळातच स्पष्ट होईल अशी शक्यता आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शिरोडा वळागर समुद्रकिनारी नेटमध्ये अडकलेल्या कासवाला स्थानिक युवकांनी मुक्त करत समुद्रात सोडलं। महेंद्र गवंडी, प्रशांत मांद्रेकर यांनी या कासवाला जीवदान दिलंय, पाहूया।
मासू बघ वर एकदा. बरोबर टाइम लागला तिथं शिपीचे बिल लागले. हो आता स्टॉप करू मग एंडिंग काढूया काय रे. स्टॉप करून इंडिया काढूया. लागला पाय भर असं येतं पाय अडकले दोन दिसतात. पलटी मारणार कासवा. पलटी मार. हा दोन पाय आणि हा दोन पाय काढ. दोनाच अडकला काय रे. याव रे आमका नाव लायता रे परत दिसता रे. दर्या वाटेल करतो आम्ही. असं कर दर्या वाटेल. मायावर बघ मस्त होतो.
कुत्र्यांका बी इथं लागलं सकाळा कुत्र्यांक बी इथं लागला चान्स काय ना मग त्यांका शिराक लागला गेला ना आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सावंतवाडी शहरापासून अवघ्या 5 किलोमीटरवर असलेल्या सावंतवाडी बेळगाव कोल्हापूर महामार्गालगत अवघ्या 200 मीटरवर माडखोल धरण आहे. निसर्ग आणि जलपर्यटनासाठी सर्वात जवळ आणि सोयीस्कर असं हे पर्यटन स्थळ पुढे येत आहे. माडखोल धरणाच्या ओव्हरफ्लो पाण्यामुळे फेसाळणाऱ्या मिनी धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात. सेल्फी पॉइंटसाठीही हे धरण प्रसिद्ध आहे. या ठिकाणी दरवर्षी वर्षा पर्यटनानिमित्त लोक भेट देत असतात.
माजी सभापती प्रमोद सावंत यांच्या सावंत फार्म हाऊसच्या माध्यमातून या ठिकाणी काही सोयी सुविधा उपलब्ध आहेत. पर्यटक त्याचा लाभ घेतात. पाटबंधारे विभागानं काही लघुपाट बंधारे प्रकल्पात स्थानिक संस्थांच्या सहकार्यानं पर्यटन सुविधा उपलब्ध केल्या. त्याच धर्तीवर माडखोल पाटबंधारे प्रकल्पात जलपर्यटन सुविधा उपलब्ध करून दिल्यास स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. पर्यटनासही चालना मिळणार आहे. नमस्कार. मी माडखोल उपसरपंच कृष्णा उर्फ जीजी राहुल आपणास या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकारने म्हणा किंवा देशस्तरावर म्हणा कोकण हा एक पर्यटन जिल्हा म्हणून कोकणाकडे पाहिलं जातं. तसेच कोकणाच्या जवळ असलेला गोवा, आंबोली अशी अनेक ही पर्यटन स्थळं आहेत. गोव्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या माध्यमातून विकास होत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हासुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी हा जिल्हा एक सुजलाम सुफलाम जिल्हा होण्याच्या दृष्टीने एक पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला. पण या पर्यटन जिल्हा घोषित करत असताना सिंधुदुर्गामध्ये हव्या तशा पर्यटनाच्या माध्यमातून ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्याचा हवा तसा प्रसार आणि त्याचा विकास झालेला नाही. थोडक्यात सांगायचं असेल जसं आपल्याला आंबोली आपलं डेव्हलप झालं, आंबोलीकडे आता मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. त्याचप्रमाणे सावंतवाडीला सुद्धा सावंतवाडीच्या अवघ्या 6 ते 7 किलोमीटरवर असणाऱ्या आणि बेळगाव सावंतवाडी रोडपासनं अगदी 200 मीटरवर असणारं माडखोलचं डॅम, माडखोलचं धरण हे सुद्धा मोठ्या प्रमाणात एक पर्यटनाचं केंद्रबिंदू ठरू शकतं. सदर धरणावर मोठ्या प्रमाणात पर्यटक लोक जातात, परंतु तिथे शासन स्तरावर किंवा संबंधित प्रशासनाने ज्याप्रमाणे लक्ष द्यायला पाहिजे तसं प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळे सदर पर्यटन क्षेत्र हे विकसित होण्याच्या दृष्टीने थोडं मागास राहिलेलं आहे. जर संबंधित प्रशासनाने आणि स्थानिक प्रशासनाला विश्वासात घेतलं तर सदर पर्यटन स्थळ हे मोठ्या प्रमाणात एक पर्यटन स्पॉट म्हणून प्रसिद्ध होऊ शकतो. आणि त्या दृष्टीने त्या ठिकाणी येणारा पर्यटक हा सुद्धा मोठ्या प्रमाणात येऊन आंबोलीला जो जाणारा पर्यटक आहे तो माडखोलमध्ये थांबून त्या धरणाकडे जाऊन तिथला पर्यटनाचा आनंद तो घेऊ शकतो. यासाठी तिथल्या होणाऱ्या ज्या चुकीचे जे काही होणारे जे प्रकार आहेत ते रोखण्यासाठी शासनाने ते योग्य वेळी योग्य ती दखल घेऊन तिथे योग्य त्या सुधारणा करावी, योग्य ती काळजी घेण्याच्या दृष्टीने संबंधित यंत्रणा तिथे राबवावी आणि स्थानिक प्रशासनाला विचारात घेऊन सदर भाग हा डेव्हलपमेंट करावा. त्या दृष्टीने मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण आहेत, आपले महाराष्ट्र राज्याचे आणि देशाचे नेते आदरणीय राणेसाहेब, तसेच आपले शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांनी विशेष करून लक्ष देऊन हा माडखोलमधला जो पर्यटनाचा जो हा स्पॉट आहे तो विकसित करण्याच्या दृष्टीने लक्ष द्यावे अशी मी या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गणेशोत्सव. आता गणेश चतुर्थी म्हटली की फुगड्या भजनं आलीच. कोकणात प्रत्येकाच्या घरी जाऊन भजन करण्याची परंपरा अजूनही कायम आहे. त्यामुळे आता आपल्याकडची तबला दुरुस्त करणं किंवा नवीन तयार करून घेतली जातात. सावंतवाडीतील चिताराळीत तबला बनवण्याची घाई पाहायला मिळते. कुडाळ तालुक्यातील नारूर येथील रवी कदम यांचं हे दुकान इथं आहे. गेल्या 10 वर्षांपासून ते तबला दुरुस्तीचं काम करतात. जिल्ह्यातील अनेक नामांकित बुवांची तबलं त्यांच्याकडे दुरुस्तीसाठी नवीन तयार करून घेण्यासाठी येत असतात. पाहुयात कशी सुरू आहे ही लगबग.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तळवडे नावनकोंड धबधबा प्रवाहित झालाय. पर्यटकांना मोठ्या प्रमाणात आकर्षित करतोय. हा धबधबा देवगड निपाणी महामार्गावर तळे बाजारवरून काही मिनिटांच्या अंतरावर प्रवाहित होतोय. हा धबधब्याच्या मुख्य प्रवाहाकडे जाण्याचा रस्ता चांगला सुसज्ज असून पर्यटकांसाठी सुद्धा हा खास आकर्षण ठरतोय. नयनरम्य असा परिसर पर्यटकांना भुरळ पाडतोय. पावसाळ्यात हा धबधबा आपल्याकडे पूर्ण क्षमतेनं कोसळत असतो. त्यामुळे नावनकोंड धबधबा असंख्य पर्यटकांचं आकर्षण ठरतोय. तर आता आपण आहोत नावनकोंड तळवडे या धबधब्यावरती. हा धबधबा जवळपास 30 ते 35 फुटावरून कोसळत आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत. अख्ख्या सिंधुदुर्गमधून तसेच गोवा, महाराष्ट्रामधून इतर भागातून या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. आम्ही इथलेच म्हणजे जामसंड्यातून इथे आलो आहोत. हा धबधबा म्हणजे आमच्यासाठी खरंच एक परवडणी आहे, कारण आम्हाला नाही तर कणकवली साईडला जावं लागत होतं. पण इथे सुरक्षित असा हा धबधबा आहे की इथे लहान मुलंही व्यवस्थित इथे आपलं हे करू शकतात, एन्जॉय करू शकतात. इथे कुठलाही असं धोकादायक असं काही नाही. बरं वाटतं इथे आल्यानंतर, फ्रेश वाटतं. खूप छान वाटतंय, खूप मजा येते इथे. अगदी निसर्गरम्य वातावरणात आम्ही आलेलो आहोत. इथे खूप छान वातावरण आहे आणि इथे सगळे अगदी मन मोकळेपणाने वागताय. हा सिंधुदुर्ग खूप चांगला धबधबा आहे. इथे खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्याचबरोबर इथे देवस्थानही आहे. त्यामुळे त्याची देखील काटकसर बाळगून इथे वागलं जातं. म्हणजे इथे प्रत्येक नियम पाळून सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्यामुळे इथे कोणती अशी अपव्यय होणार किंवा काही गोष्टी होणार नाहीत. तर याचा मार्ग देवगड तळे बाजारवरून थेट रस्ता याला येण्यासाठी आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक महाराष्ट्रातून येत असतात. वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी बहुसंख्य पर्यटकांनी या ठिकाणी येऊन वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यावा. कोकण 7साठी नागेश दुकंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सावंतवाडी तालुक्यातील दांडेली ग्रामस्थांनी महावितरणला धडक दिली. जीर्ण झालेली विद्युत लाईन आणि कायमस्वरूपी वायरमन मिळावा या मागण्यांसाठी 7 दिवसांपूर्वी अल्टिमेटम देण्यात आला होता. मात्र या मागण्या पूर्ण न झाल्यानं महावितरणला घेराव घातला. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा याबाबत जाब विचारण्यात आला. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हलणार नसल्याचा इशारा देण्यात आला. सावंतवाडीच्या उपअभियंत्यांनी वायरमन उपलब्ध करून दिल्यामुळे तसेच इतर मागण्या मान्य केल्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आलं. पाहुयात महावितरणच्या कार्यालयात काय घडलं.
थोडा वेळ लागणार नाही चालेल चुकीची माहिती देऊ नका नाही काय आहे पूर्ण माहिती तुम्ही काल साहेब आले होते आपले कुडाळचे कुडाळ साहेबांच्या पुढे सगळे विषय मांडतात त्याचा जो कोण आता ते जी करतात प्रोसेस ज्या ऑर्डरचा ते आहे आजारी त्यानं रुपारी फोड केली आहे आणि यादव साहेबांना साहेब, कायमची लाईट यादव साहेबांना आमच्या समोरच फोन फोन लावला. लावला. संध्याकाळची लाईट बराच त्रास होतो जरा थोडासा म्हणजे लक्ष द्या. सरपंचाचा पण फोन होता. नाही, बरोबर आहे त्यांना आता साहेबांनी इन्स्ट्रक्शन दिले नाही आमच्या समोर फक्त तुम्ही फोन लावून आम्हाला ऐकवा आणि त्यांना कळलं पाहिजे की तुमची तक्रार आहे. आणि त्यांना वाटतं की आपली काही तक्रारच नसते असं त्यांना नाही, नाही, वाटतं ते लाईनवर येतात झालं काम म्हणतात बाकीचं बघणार. बरं आता त्यांचा कर्मचाऱ्याचा प्रश्न सुटला आहे काय आता तुमचा विषय फोन उचलत नाही तर ते आता तुम्हाला मी किती वेळा सांगितलं फोन उचला म्हणून तर तिथं आता ते आहे समोर आहे शुगरवर फोन आहे तिथे कंप्लेंट रजिस्टर ठेवा चालूच आहे हो एक वाजता आली नाही दिवस काम काय आता मी 3 दिवस फोन लावतोय तुम्हाला साहेब आता सोडावं पुढे तरी उचला आता जाऊ दे झाल्या गोष्टी होऊन जाऊ दे पण तुम्ही आज गावात visit देऊन जा. तरी आम्हाला सहकार्य तुमचं पाहिजे तुम्ही आजच्या गावात व्हिजिट देऊन जा गावात येऊन व्हिजिट द्या म्हणून सांग अर्जंट ठीक आहे मी काय आता म्हणतोय तुमच्या गावात येऊन व्हिजिट द्या ग्रामस्थांना म्हणजे ठाकूरला आम्ही आता लागू करून घेतलाय ठाकूर बरोबरच बोला तुम्ही आता पुढे सहकार्य करा बसा आता तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे याला पण काय असेल की द्या असं ठीक आहे. म्हणजे त्याच्या ताब्यात करा कारण का पुन्हा तो स्वतः दुसऱ्याकडे ऑर्डर दिल्यावर 1 महिना त्यांना आता ते काय कॅन्सल केला म्हणता येते ठीक आहे ओके आणि फोन उचलायचे महत्वाचं म्हणजे वरनं येणारे फोन त्यांचे गावात आणि रजिस्ट्री घालायचं तिथं सगळ्यांच्या कंप्लेंट काय असतील म्हणून तुम्ही घ्यायच्या जे काय असेल तशी पूर्ण त्या तारखेला पूर्ण करून टाकायचं बुक घेऊन टाका बाकीचे साहित्य साहित्य दिलंय त्याला ते टेस्टर काय दिलं की साहेबांनी गावात लाईट वारंवार चालू होती आणि वायरमन तर अजिबात नव्हती कारण दांडेली गावात आणि त्या ठिकाणी 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं त्याची काही दखल घेतली नव्हती आजपर्यंत गावाचे की काय असते आणि त्याचा परिणाम काय होतो हे आज संपूर्ण गावाला दिसून आलं जवळजवळ मागण्या 50-60% पूर्ण झालेल्या आहेत बाकी ते हे प्रशासकीय पातळीवर होणार आहे आणि त्याच्यासाठी काही वेळ त्यांनी मागितलेलं आहे आणि आज विनोद ठाकूर म्हणून आपल्या गावातलाच मुलगा त्यांना बाहेरमन म्हणून नेमणूक केली आहे आणि हेच ह्या आंदोलनाचं फलित आहे एवढं सांगू इच्छितो की ग्रामस्थांची वारंवार मागणी होत होती माझ्याकडे की या दांडेली गावात एवढे वर्ष झाली की कायमस्वरूपी वायरमन या तर महिन्याभरात कायमस्वरूपी वायरमन नव्हता आणि वेळोवेळी लाईटचा प्रॉब्लेम येत होता त्यामुळे त्यांनी मला निवेदन दिलं होतं की या गोष्टीवर तुम्ही काहीतरी तोडगा काढा तर मी ग्रामस्थांनाच घेऊन या 7-8 दिवसापूर्वी इथे महावितरणला निवेदन दिलं होतं आणि त्यांना निवेदनद्वारे असं घोषित केलं होतं की या जर आमच्या मागण्या नाही पुऱ्या झाल्या आम्हाला जर नाही वायरमन भेटला तर या 2 तारीखला आम्ही इथे येऊन आंदोलन करू आणि त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही येऊन आंदोलन केलं होतं आणि आमच्या 80% मागण्या त्यांनी पुऱ्या केल्या आणि आमच्याच गावातील आम्ही सांगितल्याप्रमाणे आमचा विनोद ठाकूर म्हणून आम्हाला वायरमन लागू करून दिला आणि त्याचं फलित आम्हाला चांगलं भेटलं एवढं मी सांगू इच्छितो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. शरद पवार आपलं दैवतच आहे. अजित पवार यांनी सत्तेत गेल्याशिवाय जनतेची कामे होणार नाहीत ही भूमिका घेत निर्णय जाहीर केला. या निर्णयाला आपण बांधील राहिलो आणि अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्येष्ठ नेते MK गावडे यांच्या साथीनं जिल्ह्यात संघटना भक्कम करणार असल्याचं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांनी वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत सांगितलंय. राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून हे सर्व लोक आमच्यासोबत आहेत. आज अशी परिस्थिती झाली की काही कारणास्तव अजितदादांनी एक वेगळी भूमिका मांडली, परंतु आमचे दैवत हे शरद पवार साहेबच आहे. भूमिका मांडण्याचं कारण सत्तेत गेल्याशिवाय जनतेची कामं होणार नाही या भूमिकेतनं दादांनी आपला निर्णय जाहीर केला. दिनांक 2 जुलै रोजी. आणि त्याचवेळी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की दादांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाशी आपण बांधून राहू. आणि त्या अनुषंगाने मीटिंग मुंबईमध्ये होती आणि आम्ही गेलो. काका कुडाळकर, मी गावडे साहेबांच्या पण मी संपर्कात होतो. काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. तर आम्हाला दोघांना जिल्हाध्यक्ष मला व कार्याध्यक्ष काका कुडाळकर साहेबांना केलं आणि आम्हाला सांगितलं तुम्ही काम करा. त्यानंतर आम्ही जिल्ह्यात येऊन आमच्या सर्वांशी गावडे साहेबांशी वगैरे आमचं चर्चा चालूच होती. त्यानंतर त्यांनी कणकवलीत सभा घेतली आम्ही 13 जुलैला 14 जुलैला. त्यानंतर पाऊस असताना सुद्धा सावंतवाडीत एक तालुक्याची सभा घेतली आणि सुंदरपैकी प्रतिसाद आम्हाला आहे. त्याचप्रमाणे गावडे साहेबांची माझी चर्चा होत असताना गावडे साहेब म्हणाले आपण सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये बैठक घेऊ आणि पत्रकार परिषद घेऊ, दादांच्या बरोबर येण्यासाठी आवाहन करू. हे करत असताना आज गावडे साहेबांसारखी, प्रज्ञाताईंसारखी आज माणसं माझ्यासोबत, काका कुडाळकरांसोबत काम करणं हे महत्त्वाचं आहे. मी एक पदापेक्षा माझ्यासोबत कोण आहे, मी एकटा काय करू शकतो किंवा सर्वांना संघटित करून किती काम होऊ शकतं ह्याचं बेरजेचं गणित करणारा एक कार्यकर्ता मी आहे. आणि आम्ही दोघांनी ठरवूनच ठेवलंय, काकांनी आणि मी, की कुठल्याही परिस्थितीत किती नाराज कार्यकर्ता असला, कुठलाही पदाधिकारी नाराज असला तरी त्याच्या घरी 10 वेळा जाणे आणि त्याला त्या प्रवाहात घेणे ही भूमिका आम्ही बजावण्याचं काम चालू केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात गेल्या बऱ्याच वर्षापासून सहकार क्षेत्रात आग्रहाचं नाव घेतलं जातं ते MK गावडे साहेबांचं घेतलं जातं. तर त्याचा तो उल्लेख करावाच लागेल. त्याचबरोबर एक महिला धाडसाने काथ्या उद्योगसारखा प्रकल्प राबवून त्याला पाठबळ देण्याचं काम गावडे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्या काथा उद्योगातून आज अनेक स्त्रियांना एक हाताला काम मिळालेलं आहे. त्यासाठी त्यांची चळवळ आम्ही पाहिलेली आहे जवळून. त्यांनी, प्रज्ञाताईंनी जिल्हा बँकेच्या संचालकपदी, डायरेक्टरपदी काम केलेलं आहे. तिथे सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं आहे. आमच्या MK गावडे साहेबांनी गोकुळ आपल्या दूध संघाच्या अध्यक्षपदी राहून दुधाच्या बाबतीत जिल्ह्यात एक चांगली यंत्रणा राबवलेली आहे. अशा प्रकारचा एक चांगला अनुभव असणारी व्यक्ती आमच्यासारख्यांच्या पाठीशी राहणं
हे सुद्धा आमचं एक भाग्य आहे. मी तर एकच म्हणतो, मी जिल्हाध्यक्ष म्हणून असलो तरी हे सगळं ह्या सर्व लोकांना जे मला मार्गदर्शन करणार आहेत त्यांनाच सगळं राबवायचं आहे. मला मार्गदर्शक म्हणून त्यांनी राहायचं आहे. त्याच्यात कुठेही मी कमतरता भासू देणार नाही किंवा कुठेही मी कमीपणा करून बसणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज वेंगुर्ला तालुक्याचं पर्यटनाच्या दृष्टीने नाव घेतलं जातं. वेंगुर्ला तालुका विकसित होण्यासाठी म्हणजे आज पाहिलं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आहे. जगाच्या नकाशावरती पर्यटन जिल्हा म्हणून आहे. त्यात एक नाव घेतलं जातं ते वेंगुर्ला तालुक्याचं. चांगला एक समुद्र किनारा लाभलेला एक तालुका वेंगुर्ला तालुका मानला जातो. तर त्या पद्धतीत आज गावडे साहेबांनी, रत्नाताईंनी, आज दादा आज सत्तेत आहे, अर्थमंत्री आहे. पर्यटनाच्या बाबतीत जी काय चालना घ्यायची असेल ती मी सांगण्याची गरज नाही. त्यांनी ते ह्याच्या आधीसुद्धा कार्य केलेलं आहे. वेंगुर्ला तालुका कसा पर्यटनाच्या झोतात न्यावा, तिथे आज दादांशी आम्ही चर्चा केली तर दादा कुठे थांबताना त्याची मला पूर्ण कल्पना आहे. त्या पद्धतीने वेंगुर्ला तालुक्यात इतरही काही विकास कामं असतील तर गावडे साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सोडवावी. कारण का आज संधी आहे. आमचं सरकार हे शिवसेना, शिंदेगड, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादांनी हे आज निर्णय घेऊन त्याच्यात सामील झाले. ह्या तिघांबरोबर आमचं सरकार आहे. त्या पद्धतीनेच आम्ही जिल्ह्यातही काम करणार आहोत. कुणालाही न दुखवता कुठच्याही ह्या आमच्या या गटातल्या महायुतीतल्या तिन्ही पक्षाच्या सदस्यांना कुठलीही त्रास न करता आम्ही आमचा पक्ष कसा वाढेल त्या पद्धतीने आमच्या वाटचाल चालू राहणार आहे. तर त्या बाबतीत कार्यकर्त्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की आज लोकांची विकास कामं करायची झाली तर सत्तेतल्या अजितदादांसारख्या माणसाच्या पाठीशी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ठाम राहावं, जेणेकरून लोकांना न्याय देता येईल. त्या पद्धतीने माझी या जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे आज संघटनेपासून अलिप्त आहेत, जे थांबलेले आहेत, त्यांनीसुद्धा पक्षात यावं यासाठी आम्ही दोघेजण पूर्णपणे फिरत आहोत. आता तर गावडे साहेबांना आम्ही विनंतीसुद्धा केली आहे की आमच्यासोबत तुम्ही पूर्ण जिल्ह्यात फिरावं आणि त्यांनी मला होकार दिला आहे. त्या पद्धतीने सर्वांना सामूहिक मी एकत्र घेऊन सर्व ज्येष्ठ लोकांना एकत्रित सगळ्या 8ही तालुक्यांमध्ये फिरून जो कार्यकर्ता थांबला आहे त्याला प्रवाह आणण्याचं काम मी आणि काका कुडाळकर, आम्ही एम.के. गावडे साहेब असतील, प्रज्ञाताई असतील, अनापूर गुरुजी असतील, हे सगळे मिळून आम्ही सगळ्यांना राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी मदत करण्याचं आवाहन करणार आहोत. जी 2013पर्यंत राष्ट्रवादी होती त्या पद्धतीने राष्ट्रवादीची कशी वाटचाल करता येईल त्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न राहणार आहेत. आणि आमची खात्री आहे परमेश्वराच्या कृपेने आम्हाला ते यश मिळेल. कारण काय अजितदादांसारखं खंबीर नेतृत्व आमच्या पाठीशी आहे. आणि त्याचबरोबर ह्या सर्व 8ही तालुक्यांमधल्या जनतेसाठी लोकाभिमुख असं काम आमची संघटना करेल असं मी आश्वासित करतो. आणि ह्या पुढील काळात लोकांसाठी, जनतेच्या विकासासाठी आम्ही सदैव राहणार एवढंच सांगून थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वैभववाडी तालुक्यातील सोनाळी वाणीवाडी येथील जयश्री रामदास साटम या महिलेचा खून करण्यात आला. ही घटना मंगळवारी घडली. या घटनेनं तालुका हादरलाय. या प्रकरणी घटनास्थळावरील पुराव्यांवरून याच वाडीतील सचिन सुरेश निखारगे याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याला सायंकाळी न्यायालयात हजर करण्यात आला. सोनाळी वाणीवाडी येथील जयश्री साटम ह्या आपल्या घरी एकट्याच राहत होत्या.
मंगळवारी रात्री याच गावचे सरपंच भीमराव भोसले हे काही कामानिमित्त त्यांच्या घरी गेले. यावेळी जयश्री हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. त्यांनी तात्काळ ही माहिती वैभववाडी पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन परिस्थिती जाणून घेत थेट श्वान पथकाला पाचारण केलं. पोलिसांचा श्वान घटनास्थळावरून थेट संशयित आरोपीच्या घरी पोहोचला. तसेच घटनास्थळी काही पुरावे पोलिसांच्या हाती लागले होते. त्याचबरोबर संशयित आरोपीच्या शरीरावर काही जखमा आढळून आल्या. या सर्व पुराव्यांवरून संशयिताला वैभववाडी पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं. संशयित आरोपी हा गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून या महिलेचा खून करण्यात आला असल्याची माहिती समोर येते. संशयित आरोपीनं महिलेच्या छातीसह मानेवर आणि पाठीवर कोयत्यानं सपासप वार केले. यात ती गतप्राण झाली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, नितीन बगाटे यांनी रात्री उशिरा घटनास्थळी दाखल झाले होते. आरोपीला सायंकाळी न्यायालयात हजर करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक फुलचंद मेघाडे करतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्ता पक्षाशी जोडला जावा यासाठी काही काळ मागे पडलेल्या राष्ट्रवादी पक्षाला महायुतीच्या माध्यमातून बळ देण्याचं काम जिल्ह्यात करणार असून पुढील आठवड्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी वेंगुर्ला इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिली. ज्यावेळी आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी आपली इच्छा प्रकट केली होती राष्ट्रवादीमध्ये की मला संघटनेचं काम द्या, संघटनेकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय, संघटना ज्या पद्धतीनं उभी राहिली पाहिजे त्या पद्धतीनं राष्ट्रवादी उभी राहत नाही आणि त्यामुळे 25 वर्ष झाली तरी सुद्धा भारतामध्ये प्रादेशिक पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे मुख्यमंत्री झाला, परंतु राष्ट्रवादीला त्या पदापर्यंत पोहोचता आलं नाही. ही जी सर्वसामान्य कार्यकर्त्याची खंत त्यांनी त्यावेळी बोलून दाखवलेली होती आणि तरी सुद्धा त्यावर योग्य तो निर्णय न झाल्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून अजितदादांनी राष्ट्रवादीची धुरा सांभाळून कार्यकर्त्यांना आणि या भागाच्या विकासाला न्याय देण्यासाठी सत्तेमध्ये समाविष्ट झाले आणि त्यामुळे MK गावडे असतील, प्रज्ञाताई असतील, अभित नाईक असतील किंवा या ठिकाणी बसलेली सर्व मंडळी आम्ही त्याच क्षणी आम्ही अजितदादांचं नेतृत्व मान्य केलं आणि राष्ट्रवादीला एका चांगल्या विकासभिमुख रस्त्यावर नेण्यासाठी अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. या ठिकाणी अभित नाईक यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा दिली, माझ्यावर कार्याध्यक्षपदाची धुरा देताना कुडाळ आणि सावंतवाडी या 2 मतदारसंघाची पूर्ण जबाबदारी दिली आहे. अभित नाईक यांच्याकडे जशी जबाबदारी आहे तशी माझ्याकडे जबाबदारी आहे. दोघांना आम्हालाही भान आहे की आजच्या सिंधुदुर्गच्या राजकीय परिस्थितीमध्ये ही जबाबदारी तशी फार मोठी आहे आणि त्यामुळे येणारा प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाशी अजितदादांशी जोडला जावा या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ज्यावेळी आमचे ज्येष्ठ नेते MK गावडे साहेब आणि प्रज्ञाताईंनी
जाहीर केलं की आपण अजितदादांबरोबर आहे. त्यावेळी आम्हाला आनंद झाला, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला आणि मुळात राष्ट्रवादी पक्षाची या जिल्ह्यातील जर खरी ताकद असेल तर ती सहकारातील ताकद आहे. सहकार क्षेत्रात राष्ट्रवादीचा कार्यकर्ता फार मोठ्या प्रमाणात काम करत असतो. तो पक्षीय कामामध्ये फारसा दिसला नाही तर त्या ठिकाणी तो मात्र पक्षासाठी काम करतोय आणि मला आज आनंद होतोय की त्याची जाणीव असणारे MK गावडे आणि प्रज्ञाताई आज आमच्या बरोबर आहेत, अजितदादांबरोबर आहेत. आणि त्यामुळे लवकरच जिल्ह्यातील जो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अपेक्षेनं पाहतोय विशेषतः सहकार क्षेत्रात, तो लवकरात लवकर आमच्या पक्षाशी जोडला जाईल आणि काही काळातच गेली कित्येक वर्ष जो राष्ट्रवादी पक्ष या जिल्ह्यात सर्व क्षेत्रामध्ये पिछाडीला दिसत होता, तो आघाडीवर आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे यापुढच्या प्रत्येक निवडणुका मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असो, त्या सहकार क्षेत्रातील असो, या गांभीर्यानं लढण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी तो कार्यकर्ता उभा करून त्या कार्यकर्त्याला बळ देऊन महायुतीच्या माध्यमातून अर्थात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदेगड यांच्या बरोबर आम्ही राहून या ठिकाणी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम करणार आहोत. ज्या कोणाला वाटत होतं की सुरुवातीला आम्ही बाहेर पडल्यानंतर हे राष्ट्रवादीतून बाहेर पडले म्हणून जे काही कोण खुशालका मारत होतात त्यांचे आवाज आता बंद झाले, मात्र आमचं काम आता चालूच राहिलेलं आहे आणि ते अखंडपणे काम चालू ठेवण्याचं काम आम्ही दोघेजण या ठिकाणी करणार आहोत. भविष्यात 1 ते 2 महिन्यात संपूर्ण 8ही तालुक्यात मेळावे होतील, जिल्हा स्तरावरचे मेळावे होतील आणि राष्ट्रवादीचे नेते या मेळाव्याला हजेर लावतील असंही प्लॅनिंग आमचं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही दोघेही कार्यरत आहोत. तटकरे साहेबांची भेट घेऊन आलोय आणि त्यांनी पुढच्या मंगळवारी आम्हाला वेळ दिलेली आहे ती अशासाठी की काही जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करायच्या आहेत. त्यात जिल्हा महिला अध्यक्ष असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील, त्यासाठी त्या नियुक्त्यांसाठी त्याने आम्हाला वेळ दिलेला आहे आणि त्यावेळी पहिली नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्तीची तारीख त्यांनी आम्हाला दिलेली आहे. ते पुढच्या आठवड्यात त्याबाबत आम्हाला या जिल्ह्यातल्या पहिल्या काही पदाधिकाऱ्यांची निवडीची प्रक्रिया पूर्ण होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, महिलांच्या लघु उद्योगांना पाठबळ मिळवून देणं, स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या तरुणांना शासनाची मदत मिळवून देणं ही कामं आमच्याकडे प्रामुख्यानं असतील, अशी माहिती राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा प्रांतिक सदस्य MK गावडे यांनी वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्याचा दौरा दोडामार्ग ते देवगडपासून वैभववाडीपर्यंत जे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, काही कारणामुळे काही प्रवाहापासून दूर राहिलेले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ज्यांनी
म्हणजे 1999 पासून पक्षाबरोबर त्यांनी सक्रिय काम केलं, ज्यांनी आपलं योगदान दिलं. काही पंचायत समिती सदस्य आहेत, काही जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही संस्थांचे चेअरमन आहेत, काही अशा प्रकारचे काही ज्येष्ठ नेते आहेत. हे थोडेसे लांब प्रवाहापासून लांब होते. सगळ्यांना परत एकत्र आणणं आणि कोकणचे नेते आमचे सुनील तटकरे सर खासदार, त्याचप्रमाणे अदितीताई तटकरे महिला बाल कल्याण विभागाचे मंत्री आहेत, आमचे कोल्हापूरचे हसन मुश्रीफ साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या अनेक समस्या आहेत. आज आपण बघता की पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, त्याच्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची, त्यांचं बियाण्यापासूनची सगळी चर्चा होते. परंतु आज आपल्या कोकणातला शेतकरी आंबा उत्पादन पीक न आल्यामुळे देशदडीला लागला आहे, त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही, त्याची दाद घेतली जात नाही. आजही इकडे ऑगस्ट महिना लागला तरी जो विमा उतरला जातो सुरक्षतेसाठी, त्या विम्यावर चर्चा होत नाही आहे. हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अनेक वाहतुकीचे प्रश्न आहेत, इतर काही महिलांचे प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर ते सत्तेबरोबर राहणं गरजेचं आहे. आणि सुदैवाने म्हणजे ह्या ट्रिपल इंजिन मगाशी म्हटलं, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आमचे श्रीकांत आपले एकनाथजी शिंदे असतील, तर त्याच्यापेक्षा सुद्धा तिजोरीच्या चाव्या ह्या अजितदादांच्या हातात त्यांनी विश्वासानं दिलेल्या आहेत. ते कोणावर जरी अन्याय नाही केला तरी आमची काही देवस्थानांची कामं अनेकांकडे आज जी देवस्थान आहेत त्यांच्या फायली आमच्या मंत्रालयात अडकलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या फायली अडकलेल्या आहेत. आज या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या औद्योगिकरणाचा प्रश्न आज अनेक वेळा या ठिकाणी मांडून सुद्धा आज या ठिकाणी ते औद्योगिकरणाचा या ठिकाणी आज काही होत नाही आहे, यंत्रसामुग्री मिळत नाही आहे. हे जे प्रश्न आहेत ते अगदी लहान प्रश्न आहेत, पण त्याला सुद्धा कोणी या ठिकाणी आज वाचा पडण्याचं काम करत नाही. परवाच फक्त एकदा नितेश राणे साहेब हाऊसमध्ये या आपल्या काजूबद्दल बोलले. आमचा काजूचा या ठिकाणी आज बाजूच्या गोवा राज्यामध्ये काजूला हमी भाव मिळतो, महाराष्ट्रात मिळत नाही. आणि असे अनेक प्रश्न गेली 10-20 वर्ष अगोदर मी भांडत असताना प्रत्येक वेळेकडे येतो आणि याकडे सत्ता बदल होतो. त्यामुळे अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुनील तटकरे साहेब असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, या सगळ्यांना याकडे या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, महिलांच्या लघुउद्योगांना पाठबळ मिळवून देणं, जे तरुण युवक आहेत जे स्वयंरोजगार करू इच्छितात त्यांना याकडे आज रस्ता दाखवणं, शासनाची मदत त्यांना मिळवून देणं, ही कामं आमच्याकडे प्रामुख्याने असतील. आणि त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष अमितजी असतील किंवा कार्याध्यक्ष आमचे काका पुढाकर असतील, आमच्यात नसले तरी आमचे माजी जिल्हाध्यक्ष सुरेश गवस आहेत, उदय भोसले आहेत, किंवा जिल्ह्यातले आणखी ते आज नाव सांगत नाहीत, कारण आम्ही नाव सांगितलं की 2 तासात माणसं त्यांच्या घरी जाऊन बसतात आणि असं होतंय. अविनाश शेवटकर त्यांचं माझं काल जवळजवळ 1 तास बोलणं ह्या सगळ्या कोकणातल्या म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांसंदर्भात आणि इतर काही डेव्हलपमेंटच्या विषयात झालेल्या आहेत. ही सगळे विषय घेऊन पुढच्याच आठवड्यात आम्ही सगळे दादांना भेटतोय आणि संबंधित मंत्र्यांना भेटून कोकणातल्या ह्या ज्या समस्या आहेत या समस्याच्या बाबतीत अजितदादांची आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांची आमची मिटिंग आहे. हे सगळं केल्यानंतर आमचं प्रामुख्याने हा राहील विषय जो राष्ट्रवादीशी निगडीत असलेल्या कार्यकर्त्याला जबाबदारी देणं, त्यांना याकडे संघटनेने सक्रिय करणं आणि त्यांच्याकडून अपेक्षित असलेलं काम. जसं याकडे आज प्रज्ञाताई ज्यावेळी जिल्हाध्यक्ष होत्या त्यावेळी त्यांनी एक वेगळं वलय याकडे जिल्ह्यात निर्माण केलं होतं. त्या प्रज्ञाताईंच्या सहकार्याच्या अनेक संस्था आहेत, काही अडचण छोट्या छोट्या गोष्टींकडे कुठे अडचणी येते आहेत, मार्केटिंग असेल किंवा इतर यांत्रिकीकरण असेल, तर त्या महिलांना सुद्धा प्रवासात घेऊन प्रज्ञाताईंच्या नेतृत्वाखाली त्यांना याकडे काम देणं आणि त्यांना आमच्या झेंड्याखाली राष्ट्रवादी झेंड्याखाली घेऊन येणं हे आमचं प्रामुख्याने काम राहील. आणि 1-2 महिन्यात जसं काका आता म्हणाले किंवा जिल्हाध्यक्ष म्हणाले तसं 1-2 महिन्यामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अधिकारी ग्राउंड लेवलला गाव स्तरावर मजबूत करणं आणि अजितदादांच्या पाठीमागे उभं करणं हे आमचं सगळ्यांचं काम राहील त्याचं आश्वासन आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा जसं आता काकाने म्हटलं तसं आपण या पहिली पत्रकार परिषद आज याकडे चालू असेल, ह्याच्याबरोबर कोण जातले, ह्याच्याबरोबर कोण राहणार की कोण राहणार याचं उत्तर आज भविष्यात आपल्याला द्यायचं आहे. पण आज काही जास्त बोलायचं नाही. पण तुम्ही सर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे जे काही विचार आहेत त्याला आपण प्रसिद्धी द्यावी अशी विनंती. दुसरी एक महत्वाची बातमी की आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांचा वाढदिवस 2 ऑगस्टला वेंगुर्ला तालुक्यात भाजप तसेच मनीष तळवी मित्रमंडळ यांच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवून साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुका भाजप तसेच युवा मोर्चा यांच्या वतीनं शहरातील शिवाजी प्रागतिक शाळा कॅम्प वेंगुर्ला इथं विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस भूषण आंगसेकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रणव वायंगणकर यांच्यासहित भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच तालुक्यात गावागावात भाजप तसेच मनीष तळवी मित्रमंडळ यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. यात भाजप मातोंड यांच्या वतीनं मातोंड गावातील सर्व माध्यमिक आणि प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. यावेळी वेंगुर्ला खरेदी विक्री संघ चेअरमन ज्ञानेश्वर केळजी, सोशल मीडिया सेल जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण परब, शक्ती केंद्र प्रमुख ताता मेस्त्री यांच्यासहित कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील पाल येथील सामाजिक कार्यकर्ते कमलेश गावडे तसेच मनीष तळवी मित्रमंडळ यांच्या वतीनं गावातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलं. यावेळी पाल सरपंच कावेरी गावडे, उपसरपंच प्रीती गावडे यांच्यासहित कार्यकर्ते उपस्थित होते. तर तुळस येथील जिल्हा परिषद शाळा गिरोबा विद्यालय इथं विद्यार्थ्यांना वह्या आणि खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नारायण कुंभार, रमाकांत ठुमरे यांच्यासहित ग्रामस्थ, मुख्याध्यापक आणि पालक उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. महिलेची हत्या, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. तहसीलदार पवार यांचा निरोप समारंभ, साऱ्यांना अश्रू अनावर. आणि मनीष तळवींच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ल्यात समाजसेवी उपक्रम. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.